नमस्कार विद्यार्थ्यांनो. आज आपण 11वी सायन्स मधील मॅथ सेकंड याचा जो सेकंड चॅप्टर आहे सिक्वेन्स अँड सिरीज याचा पुढचा म्हणजे फर्स्ट भाग बघणार आहोत. ऑलरेडी आपण 11वी मॅथमॅटिक्स मधील मॅथ्स 1 चे दोन चॅप्टर्स अँगल्स अँड इट्स मेजरमेंट्स अँड ट्रिग्नोमेट्री 1 तसेच मॅथ्स 1 मॅथ्स सेकंडचा कॉम्प्लेक्स नंबर हे तीन चॅप्टर आपण पूर्णपणे कव्हर केलेले आहेत आणि या माझ्या युट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत. आज आपण 11वी सायन्स मधील चौथं म्हणजे फोर्थ मॅथमॅटिक्स चॅप्टर सुरू करणार आहोत आणि त्या चॅप्टरचं नाव आहे सिक्वेन्स अँड सिरीज. ओके, तर मग चला मग आज ऍक्च्युली आपण काय बघणार आहोत ते बघूया. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळत राहतील आणि शक्य तेवढ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत किंवा अभ्यासू विद्यार्थ्यांपर्यंत ह्या चॅनलला पोहोचवायला मदत करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये काय आपण बघणार आहोत ते बघूया. ओके, सो आजचा व्हिडिओ आहे आपला जॉमेट्रिक प्रोग्रेशन वरती. मग नेमकं काय असतं ते बघू आपण. आजच्या सेशनचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे नेमका, की आपण सिक्वेन्स प्रोग्रेशन आणि अर्थमॅटिक प्रोग्रेशन जे 10वीला ऑलरेडी बघितलंय, 10thला वी हॅव ऑलरेडी सीन व्हॉट इज अ सिक्वेन्स, व्हॉट इज अ प्रोग्रेशन अँड व्हॉट एक्झॅक्टली द अर्थमॅटिक प्रोग्रेशन इज, राईट. हे सगळं आपण त्याचा क्विक रिकॅप करणार आहोत. नंतर मग अर्थमॅटिक प्रोग्रेशन झाली, मग त्याच्यानंतर अजून कोणत्या प्रोग्रेशन असतात? जॉमेट्रिक प्रोग्रेशन असते, हार्मोनिक प्रोग्रेशन असते, आहे की नाही. मग जॉमेट्रिक प्रोग्रेशन म्हणजे काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मग लास्टला नेमकं आपण पुढच्या सेशन मध्ये काय कव्हर करणार ते टॉपिक्स असतील. सो चला, तर क्विक रिकॅप म्हणजे रिव्हिजन. 10वीत आपण काय शिकलो त्याची रिव्हिजन. सगळ्यात आधी आपण 10वीत शिकलो की सिक्वेन्स काय असते. सिक्वेन्स काय असते? एक सेट ऑफ नंबर्स असते. सेट ऑफ नंबर्स जे ऍक्च्युली एका पर्टिक्युलर डेफिनेट ऑर्डर मध्ये काय केलेली असते, लिहिलेली असते आणि कॉमा सेपरेटेड असते. त्याला काय म्हणतात? बेसिकली सिक्वेन्स. आणि प्रत्येक त्याला आपण नंबर देऊ शकतो, पहिली टर्म, दुसरी टर्म, सेकंड टर्म, थर्ड टर्म, राईट, लाईक दॅट. सो प्रत्येक टर्मला आपण नंबर देतो की नाही, ही एन्थ टर्म आहे, ही तर 10th टर्म आहे, अशा प्रकारे. सो सिक्वेन्स म्हणजेच काय? अ कॉमा सेपरेटेड लिस्ट ऑफ numbers or yeah which is basically arranged in a definite order, आहे की नाही, त्याला म्हणतात सिक्वेन्स. आता जनरल मध्ये आपण सिक्वेन्स कशी लिहितो? T1, T2, T3, T4, Tn. म्हणजेच काय? T1 म्हणजेच काय? पहिली टर्म, फर्स्ट टर्म. T2 म्हणजे सेकंड टर्म, T3 म्हणजे थर्ड टर्म, T4 म्हणजेच काय? फोर्थ टर्म, आणि Tn म्हणजेच काय? nth टर्म, आणि सो ऑन. Tn च्या पुढची टर्म काय असेल? Tn+1. त्याच्या पुढची Tn+2, अशा प्रकारे. सो याला म्हणतात सिक्वेन्स. आपण ऑलरेडी 10वीत बघितलंय, आपण याला परत बघणार नाही आहोत. फायनाईट सिक्वेन्स म्हणजे काय? फायनाईट म्हणजे काय? मर्यादित. फायनाईटला मराठीत म्हणतात मर्यादित. मर्यादित म्हणजे काय? की अशी सिक्वेन्स जी तुम्ही सुरू केली आणि कुठेतरी थांबाल, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की याच्यात फक्त एवढ्याच टर्म्स आहेत, जास्त नाहीत. त्याला म्हणतात फायनाईट, म्हणजे तुम्ही मोजू शकता. आता समजा मी म्हटलं की अशी सिक्वेन्स जी 2 ने इन्क्रीज होते आणि सुरुवात पण 2 ने होते आणि एंड 16 ने होते. मग आपण सिक्वेन्स कशी लिहिली? सुरुवात 2 ने होते आणि इन्क्रीज 2 ने होत चालले. 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16. पण आपण हे सांगितले की 16 ला थांबा. म्हणजे आपण ज्या वेळेस ती सिक्वेन्स मोजायला जातो, मोजता मोजता आपण कुठेतरी एकदम निश्चित ठिकाणी थांबतो आणि आपल्याला माहित आहे की त्या पॉइंट नंतर ही सिक्वेन्स पुढे परत वाढणार नाही. तिला म्हणतात फायनाईट सिक्वेन्स. ओके, म्हणजे ज्याच्यात n टर्म्स असतात, त्याच्यावरती जास्त टर्म्स नसतात. ओके. इनफायनाईट सिक्वेन्स म्हणजे काय? अशी सिक्वेन्स जी आपण मोजू शकतो पण त्याला एंड नसतो. जर समजा मी तुम्हाला सांगितलं की चला नॅचरल नंबर्स ही जी सिक्वेन्स आहे 1 2 3 4 5, याला काउंट करा बरं. जर तुम्हाला मी आज काउंट करायला लावलं आणि महिन्याभरानंतर जर आलो तुमच्याकडे, तरी तुम्ही काउंटच करत राहाल. तुमची ती इनफायनाईट सिक्वेन्स, नॅचरल नंबर्स कुठेतरी थांबणार आहेत का? नाही. सो असे नंबर्स, अशी सिक्वेन्स जी आपण काउंट करू शकतो पण कुठेच मर्यादा नसते तिला, कुठेच थांबता एंड नसतो, तिला म्हणतात इनफायनाईट सिक्वेन्स. ओके. आणि आपल्याला हे चांगल्या प्रकारे माहिती आहे की सिक्वेन्स आपण कशा लिहितो? कर्ली ब्रेसेस मध्ये लिहितो. ओके. आणि किंवा अशा प्रकारे हे जे नोटेशन आहे याला काय म्हणतात? जनरली nth टर्म आपण कर्ली ब्रेसेस मध्ये लिहितो आणि सांगतो की नाही दिस इज अ सिक्वेन्स. आणि Tn म्हणजेच काय? जनरल टर्म असते, ज्याच्यावर आपण प्रत्येक टर्म काढू शकतो. n ची व्हॅल्यू 1 टाकली तर आपल्याला फर्स्ट टर्म मिळेल, n ची व्हॅल्यू 5 टाकली तर आपल्याला फिफ्थ टर्म मिळेल, n ची व्हॅल्यू 1 लाख टाकली तर आपल्याला 1 लाख टर्म मिळेल. ओके. मग प्रोग्रेशन म्हणजे काय?
आता प्रोग्रेशन म्हणजे सिक्वेन्स वरती प्रोग्रेशन वापरलं जातं. सिक्वेन्स वरती काय प्रोग्रेशन वापरलं जातं. सो प्रोग्रेशन हे अर्थमॅटिक प्रोग्रेशन होऊ शकतं, जॉमेट्रिक प्रोग्रेशन होऊ शकतं, देन हार्मोनिक प्रोग्रेशन असू शकतं, है की नाही. पण मग नेमकं काय प्रोग्रेशन म्हणजे काय, पर्टिक्युलर पॅटर्न फॉलो केला जातो. पर्टिक्युलर काय पॅटर्न. आता जर तुम्ही विचार केला, अर्थमॅटिक प्रोग्रेशन तुम्ही जे 10वीला शिकलात त्याच्यात काय पॅटर्न फॉलो केला गेला होता, की कॉमन डिफरन्स दोघां लगतच्या आजूबाजूच्या कन्झिक्युटिव्ह टू टर्म्स मधला डिफरन्स जो होता कॉमन होता. करेक्ट. तो काय होता अर्थमॅटिक प्रोग्रेशन मधला पॅटर्न. मग जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये पण असा काहीतरी पॅटर्न आहे, तो आपण बघूया काय असतो. हार्मोनिक प्रोग्रेशन मध्ये पण असा काहीतरी पॅटर्न आहे. मग असे जे पॅटर्न्स ज्या सिक्वेन्स फॉलो करतात त्या सिक्वेन्स त्या प्रोग्रेशन मध्ये येतात. ओके. आता अर्थमॅटिक प्रोग्रेशन आपण ऑलरेडी बघितलं दहावीत. काय म्हणतात त्याच्यात, इन अ सिक्वेन्स द डिफरन्स बिटवीन एनी टर्म अँड इट्स प्रिसिडिंग टर्म इज कॉन्स्टंट. म्हणजे काय डिफरन्स कॉमन असेल, T1 T2 T3 T4 अशी जर सिक्वेन्स असेल तर T2 मायनस T1, T3 मायनस T2, T4 मायनस T3, Tn मायनस Tn मायनस 1, Tn प्लस 1 मायनस Tn. पुढची टर्म आणि त्याच्या एक्झॅक्टली मागची टर्म ह्या दोघांमधला डिफरन्स काढला, कुठल्याही दोन टर्म्स घ्या की आजूबाजूला असणार आहे त्यांच्यातला जर डिफरन्स काढला तो सेम राहणार आहे. याला म्हणतात अर्थमॅटिक प्रोग्रेशन. ओके. आणि त्याला म्हणतो आपण डी, कॉमन डिफरन्सला काय म्हणतो आपण डी. ओके. बघा ह्या ज्या सिक्वेन्सेस आहेत खाली त्याच्यात काही सिक्वेन्सेस दिल्यात बघा. आता आपण बघू कुठल्या अर्थमॅटिक प्रोग्रेशन मध्ये आहेत कुठल्या नाहीत. सो 2, 5, 8, 11, 14 त्याच्यात तुम्ही बघितलं 5 मायनस 2 इज 3, राईट. आता जर तुम्ही इथे बघितलं, सी ह्या दोघांचा जो डिफरन्स आहे 3 आहे, ह्या दोघांचा पण डिफरन्स काय आहे 3. 3 3 डिफरन्स कसा काढतो आपण, 2 मायनस 5 नाही काढायचा, 5 मायनस 3 पुढची टर्म वजा मागची टर्म, नेक्स्ट टर्म मायनस प्रिव्हियस टर्म, लक्षात ठेवा. सो ही अर्थमॅटिक प्रोग्रेशन मध्ये आहे, राईट. सो दिस इज इन अर्थमॅटिक प्रोग्रेशन. आता हा बघा, ही बघा. सो 4 6 4 10 या दोघांचा डिफरन्स येतो 6, या दोघांचा पण डिफरन्स येतो 6, या दोघांचा डिफरन्स येतो 6, या दोघांचा डिफरन्स येतो 6, पण ही पण एपी मध्ये आहे. इथे जर तुम्ही बघितलं यांचा डिफरन्स येतो 12, ह्या दोघांचा डिफरन्स किती येतो, it is basically something else, right? It's not 12, so this is not in a arithmetic progression. ही पण arithmetic progression मध्ये येईल का, 125 minus 1 by 5 किती येतील हे, so it will basically what 4 by somewhere, let's say 5 upon 25, right? So this is going to be what, minus 4 by 25. I don't think so this will be right. आणि हे काय येणार आहे, सो अगेन 5, सो यस दिस दिस विल बी इन एपी. काय येतोय -4/125 नाही येत इथे, 125 येईल इथे, इथे अपॉन 25 येईल. सो दिस इज ऑल्सो नॉट इन एपी, राईट. ही एपी मध्ये आहे का, 2 मायनस मायनस 3 प्लस 5, 7 मायनस 2 5, 12 मायनस 7 5, 12 मायनस 17 मायनस 12 5. सो हे ज्या तीन आहेत हे चार, सॉरी नाही हीच नाहीये, सो दिस वन इज नॉट देअर. सो या तीन ज्या आहेत ह्या एपी मध्ये आहेत आणि बाकीच्या एपी मध्ये नाही. So see, so the sequences 1, 2, and 5 are in AP. 1, 2, and 5 are in AP, and then the sequences 3 and 4 are not in AP का, कारण difference common नाही आहे. So आपण अर्थमॅटिक प्रोग्रेशन मध्ये TN कसा काढतो, A प्लस N मायनस 1 इंटू D. हे आपण ऑलरेडी 10वीत शिकलेलो आहेत आणि आपण इथे परत घेणार नाही आहोत, लक्षात ठेवा. A म्हणजेच काय, फर्स्ट टर्म, पहिली टर्म. N म्हणजेच काय, कितवी टर्म, nth टर्म. आणि D म्हणजेच काय, कॉमन डिफरन्स. ओके. आणि एस एन पण आपण बघितलंय, एस एन म्हणजेच काय, सम ऑफ ऑल द टर्म्स. सो एस एन म्हणजेच काय, एन टर्मची ऍडिशन, सम. सम म्हणजे SOME नाही, सम म्हणजे SUM. ओके. सो T1 T2 TN पर्यंत ऍडिशन करायची, काय येणार ती, n/2 ट्वाइस ए प्लस n मायनस 1 इंटू डी. यालाच आपण दुसऱ्या प्रकारे पण लिहितो, T1 प्लस TN. रिमेंबर. नाउ व्हॉट इज अ जॉमेट्रिक प्रोग्रेशन. जॉमेट्रिक प्रोग्रेशन म्हणजे नेमकं काय. आता जसे अर्थमॅटिक प्रोग्रेशन मध्ये डिफरन्स कॉमन राहतो, तसा जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये रेशो कॉमन राहतो. काय राहतो, रेशो. एक मिनिट, आपण चला तर बघू, आपण वर्ड पॅड वरती बघूया जेणेकरून तुम्हाला कळेल व्हॉट आय मीन, है की नाही. सो जर तुम्ही इथे बघितलं, लेट मी सिलेक्ट अ पेन. सो गाइस सी, जर or let me just rub this out and we can have it like this, something else. समजा T1 T2 T3 T4 Tn minus 1 Tn Tn plus 1.
ही काय सिक्वेन्स आहे, ही सिक्वेन्स आहे. ही एपी मध्ये केव्हा असेल बघा, एपी मध्ये केव्हा असेल जेव्हा रेशो कॉमन असेल, कॉन्स्टंट असेल. काय असेल, कॉन्स्टंट रेशो. रेशो म्हणजेच काय, गुणोत्तर. मराठीत काय म्हणतात, गुणोत्तर. मग म्हणजेच काय, T1 अपॉन T2 अपॉन T1, T2 अपॉन T1, T3 अपॉन T2, T4 अपॉन T3, Tn अपॉन Tn मायनस 1, Tn प्लस 1 अपॉन Tn. हे सगळे काय आहेत, सारखे. म्हणजेच काय, पुढची टर्म आणि त्याच्या मागची टर्म कोणत्याही दोन टर्म्स घेतल्या आणि त्यांचा जर रेशो घेतला, गुणोत्तर घेतलं, तर ते काय यायला पाहिजे, सारखं यायला पाहिजे. त्याला आपण काय म्हणू, आर. तेव्हा ती जी सिक्वेन्स असेल ती कशात असते, जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये असते. बघा आता आपण एक एक्झाम्पल घेऊया. सो लेट्स टेक एन एक्झाम्पल 1 3 9 27 81 अँड सो ऑन. जर तुम्ही इथे बघितलं 3 अपॉन 1 किती येतो, 3. 9 अपॉन 3 किती येतो, 3. 27 अपॉन 9 किती येतो, 3. 81 अपॉन 27 किती येतो, 3. म्हणजे जो रेशो आहे, हा रेशो काय राहतोय, कॉन्स्टंट राहतोय. काय राहतोय, त्यामुळे ही जी सिक्वेन्स आहे ही कशामध्ये आहे, जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये आहे. मग कुठलीही सिक्वेन्स ही जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये आहे की नाही हे कशावरून ठरवायचं, त्यांचा रेशो घ्यायचा दोन कुठल्याही कन्झिक्युटिव्ह टर्मचा. सो इथे 3 अपॉन 1 घेतला, 9 अपॉन 3 घेतला, अशा प्रकारे. सो आणि लेट्स आपण जर जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये आहे किंवा नाही, जर नसेल, नसणारी एखादी एक्झाम्पल घेऊ आपण. समजा 2 4 6 10 12 ही जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये नाहीये. का, कारण 4 अपॉन 2 येतो 2, 6 अपॉन 4 किती येतो, 6 अपॉन 4 विल बी 3/2. आला का, 2 आणि 3/2 सारखे आहेत का, नाही. त्यामुळे ही जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये नाही. सो लक्षात ठेवा, जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये असण्यासाठी काय असतो, रेशो सारखा पाहिजे. कुठल्याही दोन टर्म्स घेतल्या तर त्यांचा रेशो सारखा पाहिजे. चला तर मग आपण आता जॉमेट्रिक सिक्वेन्स नेमकी कन्स्ट्रक्ट कशी करायची ते बघूया. आता समजा लेट फर्स्ट टर्म इज इक्वल टू ए. फर्स्ट टर्म काय आहे, ए. म्हणजेच काय, T1 काय आला, ए. हा T1 काय आला, ए. अँड कॉन्स्टंट रेशो, जो रेशो आहे काय, आर म्हणू आपण. म्हणजे रेशो काय, आर. म्हणजे थोडक्यात मग दुसरी टर्म काय येईल बघा. आपल्याला माहिती आहे T2 अपॉन T1 म्हणजेच काय, आर. करेक्ट. कुठल्याही दोन टर्म्स घेतल्या आजूबाजूच्या तर त्यांचा रेशो काय येतोय, आर. मग याचाच अर्थ T2 इज इक्वल टू काय, आर इंटू T1. हा T1 इकडे गेला. म्हणजेच T2 इज इक्वल टू काय, T1 काय, ए. ए इंटू आर. म्हणजे T2 काय आला, ए आर. लक्षात ठेवा. तसं आपण आता T3 काढायचं आपल्याला. T3 कसा येईल, सो T3 अपॉन T2 आपल्याला माहिती आहे काय तो, आर. कारण कुठली T3 च्या मागची टर्म आहे T2. सो T3 काय येईल, आर इंटू T2. पण T2 काय आपला, ए आर. आर इंटू ए आर. म्हणजेच काय आला, ए आर इंटू आर काय आला, आर स्क्वेअर. म्हणजे थोडक्यात T3 काय आला, ए आर चा स्क्वेअर. नाव समजा आता T4 काढायचं आपल्याला, राईट. सो T4 काय येईल बघा. आता आपली सिक्वेन्स काय चालली बघा, ए आर आला, पुढची आली ए आर स्क्वेअर. आता आपण T4 काढूया. T4 कसा काढायचा आपण, बेसिकली T4 अपॉन T3 इज इक्वल टू काय आलं पाहिजे, आर अगेन. कारण कुठल्याही दोन कन्झिक्युटिव्ह टर्मचा रेशो काय तो सेम. सो याचा अर्थ T4 इज इक्वल टू काय आला, आर इंटू T3. आणि T3 काय आला आपला, ए आर स्क्वेअर. म्हणजे आर इंटू ए आर स्क्वेअर. ए असाच्या असा, आर स्क्वेअर इंटू आर काय आला, आर चा क्यूब. म्हणजेच T4 काय आला आपला, ए आर क्यूब. म्हणजे थोडक्यात तुम्हाला काय दिसतं, इथे एक पॅटर्न फॉलो होतोय बघा. हा जर T1 असेल ए, हा जर T2 असेल ए आर, हा जर T3 असेल ए आर स्क्वेअर, हा T4 असेल ए आर क्यूब, तर Tn काय येईल बघा. 1 साठी इथे आर येतोय का, नाही. म्हणजे आर रेस टू काय आहे, 0.
एनिथिंग रेस टू झिरो, घातांकांचे नियम, इंडायसेस रूल तुम्ही ऑलरेडी 6वी किंवा 7वीत शिकलेला आहात. ए आर स्क्वेअर इज ए. सो जेव्हा ही सेकंड टर्म असेल आर ची पॉवर काय असते 1, थर्ड टर्म असेल आर ची पॉवर काय असते 2, फोर्थ टर्म असेल आर ची पॉवर काय असते 3, मग nth टर्म असेल तर आर ची पॉवर काय असेल a इंटू आर रेस टू एन मायनस 1. इथे जी पॉवर असेल त्याच्यापेक्षा 1 ने पॉवर काय असणार आहे कमी, लक्षात ठेवा. सो दिस इज व्हॉट टीएन इज. म्हणजेच थोडक्यात जर हे तुम्हाला थेरॉटिकली कोणी विचारणार नाही हे कसं येतं काय येतं, पण तुम्हाला माहिती पाहिजे नेमकं जॉमेट्रिक प्रोग्रेशन काय, फर्स्ट टर्म काय असते, सेकंड टर्म काय असते, थर्ड टर्म काय असते, कशा प्रकारे असते. सो जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये कुठल्याही दोन आजूबाजूच्या टर्म्स घेतल्या तर त्यांचा जो रेशो असतो तो रेशो काय असतो कॉन्स्टंट राहतो. आणि रेशो घेताना कसा घ्यायचा, नेक्स्ट टर्म आणि त्याच्या मागची टर्म घ्यायचा अपॉन. ओके. सो जर आपण त्याला आर म्हटलं आणि फर्स्ट टर्म जर ए मानली तर आपली जी सिक्वेन्स आहे ती काय येते ए आर स्क्वेअर ए आर क्यूब ए आर एस टू 4 ए आर एस टू 5 अँड सो ऑन. म्हणजे nth टर्म काय येते आपली, nth टर्म इज गोइंग टू बी व्हॉट, इट इज ए इंटू आर रेस टू एन मायनस 1. चला मग आता आपण बघूया काय लिहिलंय. सो let me just bring this on this side. So a sequence is in geometric progression. Geometric progression मध्ये असेल ती sequence if ratio of two consecutive terms is constant. Correct? हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. सो समजा T1, T2, T3 हे तुम्हाला आत्ताच सांगितलं मी की सिक्वेन्स आहे ती जीपी मध्ये. जीपी मध्ये असेल तर काय T2 अपॉन T1, T3 अपॉन T2 आणि Tn अपॉन Tn प्लस मायनस 1, Tn प्लस 1 अपॉन Tn हे सगळे काय असतील, यांचा हा सगळा रेशो हे गुणोत्तर काय असेल सारखं, त्याला आर म्हणूया आपण, आणि T1 काय म्हणू ए. ओके. मग सिक्वेन्स वुड बी काय, सिक्वेन्स काय येईल मग आपण ऑलरेडी बघितली सिक्वेन्स कशी ए आर स्क्वेअर ए आर क्यूब ए आर एस टू 4 ए आर एस टू 5. आर चा जो आर ची पॉवर ती वाढत जाणार आहे आणि ए ची पॉवर काय राहणार आहे ए असाच असा राहणार आहे. सो nth टर्म काय येते ए आर एन प्लस ए आर रेस टू एन मायनस 1 आणि एन प्लस 1th टर्म येते ए आर रेस टू एन. ओके. म्हणजे nth टर्म काय आली टी एन इज इक्वल टू ए आर रेस टू एन मायनस 1. रिमेंबर. मग काही प्रॉपर्टीज आहे जॉमेट्रिक प्रोग्रेशनचा. जर T1, T2, T3, Tn हे जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये असतील तर 1 अपॉन T1 त्यांचा रिसिप्रोकल घेतला तो सुद्धा काय येतो जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये येतो. तसंच त्याला जर के ने मल्टिप्लाय केलं तो सुद्धा काय येतो जॉमेट्रिक प्रोग्रेशन येतो. आणि त्याचा कुठलाही पॉवर जरी घेतला, सेकंड पॉवर, थर्ड पॉवर, फोर्थ पॉवर, पूर्ण सिक्वेन्सची, तरी ती पण काय येते जीपी मध्ये येते. सो दीज आर द प्रॉपर्टीज ऑफ द जॉमेट्रिक प्रोग्रेशन. Okay, now let's take an example, right? What are the examples? Example set 1. Okay, the first one is this. Now, बघा example simple आहे. ते काय म्हणताय व्हेरीफाय म्हणजे पडताळा. व्हेरीफाय वेदर ही जी सिक्वेन्स आहे 1 मायनस 3/2 9/4 मायनस 27/4 इज इन जीपी, ही सिक्वेन्स जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये आहे का. इफ इट इज इन जीपी, जर तो जॉमेट्रिक प्रोग्रेशन मध्ये असेल तर त्याची 9th टर्म फाइंड आउट करा. चला आता आपण मग ती 9th टर्म फाइंड आउट करायचा प्रयत्न करू जर असेल तर. ओके. सो दिस इज अन एक्झाम्पल व्हॉट दे आर आस्किंग अस टू वर्क ऑन. करेक्ट. सो बघा एकदम सिंपल आहे. सोडवायचं कसं, आपल्याला व्हेरीफाय करायचं आधी. व्हेरीफाय इज इन जीपी, राईट. सो लिहिताना कसं लिहायचं, गिव्हन सिक्वेन्स इज, गिव्हन सिक्वेन्स काय 1 minus 3/2 9/4 minus 27/4 and dot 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 dot. करेक्ट. मग आपण जीपी मध्ये असण्यासाठी काय बघतो, दोन दोन टर्म्स घेतो कुठल्या आजूबाजूच्या आणि त्यांचा रेशो काढतो. सो हिअर माझे आपण -3/2 अपॉन 1 घेऊ. -3/2 अपॉन 1 काय आला -3/2. आता 9/4 अपॉन -3/2 घेऊ. 9/4 अपॉन -3/2. 2 2 जा 4 3 3 जा 9. करेक्ट. सो अगेन हा पण काय आला -3/2. परत आता हे घेऊ -27/4 अपॉन 9/4. करेक्ट. या 4 4 कॅन्सल, 9 3 जा 27 -3. बघा ह्या दोघांचा जो डिफरन्स, ह्या दोघांचा रेशो सेम आहे, ह्या दोघांचा सेम आहे, पण यांचा रेशो आहे का नाही, हा काय तो -3. -3/2 -3/2 -3. मग ही जीपी मध्ये आली का नाही. सिन्स रेशो इज नॉट कॉन्स्टंट. रेशो कॉन्स्टंट आहे का नाही.
given sequence is not in AP, is not in GP, सॉरी, ही जीपी मध्ये आहे का? नाही, लक्षात ठेवा. पण इथेच 27/4 च्या ऐवजी जर 27/8 दिला असता, इथे जर 8 आला असता, हा -3/2 आला असता, तर मग हा काय असता? जीपी मध्ये आला असता. लक्षात ठेवा. किती? फक्त एक नंबर हा त्यांनी चुकीचा दिल्यामुळे ही जीपी मध्ये आलेली नाहीये सिक्वेन्स. लक्षात ठेवा. ओके, सो दिस इज हाऊ इट इज गोइंग टू बी. लेट्स हॅव द नेक्स्ट क्वेश्चन. So, this is the good one again. See, let me just remove this. Yeah. So what they are saying? They are saying which term of the sequence is 243. त्यांनी एक सिक्वेन्स दिली आणि ते म्हणतात की ऍक्च्युअली 243 ही जी टर्म आहे ती नेमकी कोणती आहे? करेक्ट. बघा, मग याचा अर्थ ही सिक्वेन्स जीपी मध्ये आहे, पण आपल्याला आधी शोधायचं जीपी मध्ये आहे का? बघा कसं आहे, व्हेरी सिम्पल. लेट मी जस्ट मे बी टेक अ पेन. गिव्हन सिक्वेन्स इज, दिलेली सिक्वेन्स काय आहे? √3, 3, 3√3. करेक्ट. नाव रेशो काढावर याचा 3/3√3. हा दोन दोन आजूबाजूच्या दोन टर्म्स घ्यायच्या. 3/√3 काय तो? सो दिस विल बी √3 चा स्क्वेअर, आणि हा काय? √3. एक √3 कॅन्सल झाला, सो √3. अँड ह्या दोन टर्म घेतल्या, पुढच्या पण दोन टर्म घेऊया आपण. 3√3/3. 3 कॅन्सल, √3. बघा आला का? याचा अर्थ काय? रेशो जो एक दोन टर्म्सचा, आजूबाजूच्या दोन टर्मचा, तो काय सारखा. सिन्स रेशो ऑफ टू consecutive terms is constant. हे असं स्टेप बाय स्टेप लिहायचं तुम्ही पेपर मध्ये. गिव्हन सिक्वेन्स इज इन AP. करेक्ट. मग आपल्याला काय काढायचंय? 243 कितवी टर्म आहे? ही फर्स्ट आहे, ही सेकंड आहे, ही थर्ड आहे. मग 243 आहे तरी कितवी टर्म? करेक्ट. मग हियर A इज इक्वल टू काय आपल्याकडे? 3, आणि R काय आहे? √3. करेक्ट. हे आपल्याला दिलेलं आहे. इज इट 3? फर्स्ट टर्म, नो, फर्स्ट टर्म इज √3, आणि कॉमन रेशो पण काय? √3 आहे. सो √3 अँड √3. नाव वी नो, आपल्याला nth टर्म माहिती आहे. वी नो दॅट nth टर्मचा फॉर्म्युला काय आहे? Tn इज इक्वल टू A इंटू R⁻n−1. बट आपल्याला Tn काय दिलाय त्यांनी? 243 ऑलरेडी दिलेला आहे. बघा इथे 243 ऑलरेडी दिलाय. आपल्याला 243 कितवी टर्म आहे ते बघायचं, म्हणजे n काढायचं आहे. मग इथे n काढल्यावर n कसं काय येईल? मग इथे व्हॅल्यूज टाकायच्या. Tn ची व्हॅल्यू आहे 243, A ची व्हॅल्यू आहे √3, R ची व्हॅल्यू आहे √3⁻n−1. करेक्ट. सो what is going to happen? So √3 and √3⁻n−1 हा काय आला? √3⁻n 243. नाव बघा, इट्स अ गुड एक्झाम्पल. 243 घातांकांचे नियम शिकलात तुम्ही. A⁻m⁻n काय? तो A⁻m इंटू n. करेक्ट. मग इथे √3⁻n आहे. √3 काय? तो 3⁻1/2. करेक्ट. n म्हणजे 3 काय आला? n/2. सो दिस इम्प्लाइज दॅट 3n/2. परंतु सो 243 म्हणजेच काय? 243 पण 3 चा काहीतरी पॉवर आहे. बघा 3 चे पॉवर काय? 3, 9, then 27, 81. 81 च्या नंतर 3 1 जा 3, 3 8 जा 24. So 3:1, 2, 3, 4, 5. So this is going to be what? 3:5. So 3n/2. जर बेस सारखा असेल, है की नाही? बेस जर सारखा असेल तर घातांक काय आपण इक्वेट करतो. सो इंडायसेस वी इक्वेट. सो दिस इम्प्लाइज दॅट 5 इज इक्वल टू काय आला? n/2. सो दिस इम्प्लाइज दॅट n इज इक्वल टू काय आला? 5 इंटू 2 किती झाले? 10. म्हणजेच दिस इम्प्लाइज 243 is
10th term in a given sequence. म्हणजे दिलेल्या सिक्वेन्स मध्ये 243 कितवी टर्म आहे? 10th टर्म आहे. होपफुली तुम्हाला हे एक्झाम्पल कळालं असेल. इझी एक्झाम्पल आहे. इथे फक्त काय तुम्हाला ए काढायचा आहे, आधी आर काढायचा आहे. ओके, आधी ए काढा, आर काढा. ए आणि आर काढल्यानंतर तुम्हाला टीएन चा फॉर्म्युला वापरायचा आहे. टीएन तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे. टीएन तुम्हाला माहिती आहे. ए तुम्ही काढलाय, आर तुम्ही काढलाय, तुम्हाला एन काढायचा आहे. त्याच्यात थोडे घातांकांचे नियम तुम्हाला वापरायचे आहेत. And that's all, nothing else, right? So it's a basically easy example. Now let's go ahead and see, right, what is we have as a part of this next example. Next example मी quickly solve करण्याचा प्रयत्न करेल, स्टेप बाय स्टेप सॉल्व करून देत नाही आहे. Okay, so you need to basically work step by step for that one. Okay. So this is the next one. What they are saying, जर जीपी मध्ये फर्स्ट टर्म ए इज इक्वल टू 3, T7 192 असेल तर आर काढा आणि T11 काढा. सी इट्स इझी. आता हे फास्ट करतो मी आणि स्टेप बाय स्टेप सोडवत नाही. सो बघा, आपल्याला माहिती आहे जीपी मध्ये वेअर इट इज पेन, टीएन काय असतो? ए आर रेस टू एन मायनस वन. हे आपल्याला माहिती आहे. आपल्याला दिलाय ए इज इक्वल टू 3. ओके, आणि T7 दिलाय 192. मग T7 जर 192 असेल तर टीएन चा फॉर्म्युला काय होतो? ए आर रेस टू एन मायनस वन. मग T7 काय येईल? ए इंटू आर रेस टू 7 मायनस वन 6. 192. ए काय दिलाय? 3 into r raised to 6 is equal to 192. So this implies that r raised to 6 is equal to what? 192 upon 3. 3 6 are 18 and 3 4 are 12. So 64. याचा अर्थ r raised to 6 is what? 64. पण 64 काय येतो? 2 raised to 6. म्हणजे याचा अर्थ r is equal to काय आला? 2. r is equal to what? 2. Raised to 6 will be cancelled out. So this was r. बट आता ए आला 3, आर आला 2, आपल्याला काढायचं आहे T11. T11 काय येईल? ए इंटू आर रेस टू 10. करेक्ट. सो ए काय 3, आर रेस टू 10, आर काय 2, सो 2 रेस टू 10. सो 3 इंटू 2 रेस टू 10 काय येतो? 2 रेस टू 6 इंटू 2 रेस टू 4. 2 रेस टू 6 का घेतला असेल मी? कारण 2 रेस टू 6 आपल्याला माहिती आहे काय? 64 आहे तो. करेक्ट. 2 रेस टू 4 इज व्हॉट? 16. सो लेट्स सी. सो इट इज बेसिकली व्हॉट? 64, 128, 256, 5112, 1024. R is to 6, 7, 8, 9, 10. So 3 into what? 1024. So when you multiply by 3, 3 to 1024, 3 4s are 12, 3 2s are 6 and 7, 3 zeros are 0 and 3 1. So T11 काय आला? 3010, 3072. See, it's easy. So हे थोडं फास्ट घेतलं मी. तुम्हाला ए माहिती आहे, T7 माहिती आहे. T7 वरनं तुम्ही फॉर्म्युला वापरून आर ची व्हॅल्यू काढू शकतात. ए आणि आर च्या व्हॅल्यू वरनं तुम्ही T11 काढू शकता. दिस वॉज द प्रिटी सिम्पलेस्ट एक्झाम्पल. सो थॉट टू मूव इट लाईक फास्टर ऑन दिस. ओके, बट मेन काय की तुम्हाला टीएन चा फॉर्म्युला वापरता येणं महत्वाचं आहे. ओके, सो लेट मी रिमूव्ह दिस अँड हॅव द नेक्स्ट एक्झाम्पल. So this is the next. So next one आहे, they are saying third term is 1/5. थर्ड टर्म काय दिली त्यांनी? 1/5 दिलेली आहे. आणि सिक्स्थ टर्म दिलेली आहे 1/625. ओके, नाउ लेट्स सी हाऊ टू सॉल्व इट. सो इट्स प्रिटी सिंपल. बघा, दिलं काय आहे ते तुम्ही जर व्यवस्थित बघितलं आणि तुम्हाला फाइंड आउट काय करायचं हे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला कुठल्याही गोष्टी अवघड नाहीत. सो गिवन, सी आपल्याला हा फॉर्म्युला माहिती आहे, हे लक्षात ठेवा. टीएन काय माहिती आहे आपल्याला? ए आर रेस टू एन मायनस वन. ओके, सो इथे आपल्याला दिले त्यांनी T3 1/5. म्हणजेच काय? ए आर स्क्वेअर दिलाय 1/5 आणि T6 दिलाय 1/625. म्हणजेच काय? ए आर रेस टू 5 दिलाय आपल्याला त्यांनी 1/625. करेक्ट. 1/625 म्हणजे 625 आपण म्हणू शकतो 5 चा रेस टू how much it is, right? 625 is going to be 5, 25, 125 and 625. So 5 raised to 4. Okay, so this is AR raised to 4, 5. So this is T6. Now they want us to find out the nth term.
आता nth टर्म कशी फाइंड आउट करायची, इझी बघा. सो लेट्स टेक T3 अपॉन T6, या दोघांचा रेशो घ्यायचा. याचा रेशो काय येईल मग, बेसिकली AR स्क्वेअर अपॉन AR रेस टू 5, करेक्ट. म्हणजेच काय, 1 अपॉन 5 अपॉन 1 अपॉन 5 रेस टू 4. सो 5 आणि हा राहिला क्यूब. सो व्हॉट डज दिस मीन, 5 क्यूब, करेक्ट. यांचा रेशो मग इथे आर स्क्वेअर आणि आर क्यूब, हा ए कॅन्सल. सो इथे उरला काय, फक्त 1 अपॉन आर क्यूब इज इक्वल टू व्हॉट, 5 क्यूब आला, करेक्ट. सो याचाच अर्थ 1 अपॉन आर इज इक्वल टू 5, म्हणजेच आर काय आला, 1 अपॉन 5 आला. इज इट? सो आर इज 1 अपॉन 5. सो गुड. सो वी गॉट आर. नाउ वी वांट टू फाइंड आउट ए, जेणेकरून आपल्याला काय, nth टर्म फाइंड आउट करायची. आता ए कसा फाइंड आउट करायचा, याच्यावरून आपण फाइंड आउट करू शकतो. T3 आपल्याला माहिती आहे, राईट. सो सी मी फास्ट घेतोय, ए तुम्हाला स्टेप बाय स्टेप घरी सोडवायचं आहे. सो T3 काय आपला AR स्क्वेअर. T3 काय दिलाय त्यांनी, 1/5. ए आपल्याला काढायचा आहे. आर काय दिलाय, 1/5. 1/5 चा काय झाला, स्क्वेअर. सो एक 1/5, एक 1/5 गेला. सो ए ची व्हॅल्यू काय आली, 5, करेक्ट. सो ए आला 5, 5 तिकडे गेला, ओके. आणि आर आला 1/5. सो Tn ची व्हॅल्यू काय येते, ए आर रेस टू n मायनस 1. ए काय आहे 5 आणि आर काय आहे 1/5 रेस टू n मायनस 1. म्हणजे थोडक्यात 5 इंटू 1 अपॉन 5 रेस टू n मायनस 1 हा. सो 5 इंटू 5 रेस टू मायनस n प्लस 1, म्हणजेच 5 रेस टू काय आला, बेसिकली 2 मायनस n, म्हणजेच Tn काय आला 5 रेस टू 2 मायनस n. लक्षात घ्या. सो दिस इज व्हॉट इट इज, इझी. सो तुम्हाला काय दिलंय आणि काय काढायचंय हे मात्र तुम्हाला जमलं पाहिजे. इथे त्यांनी थर्ड टर्म दिली होती आणि सिक्स्थ टर्म दिली होती. आपण त्या दोघांचा रेशो घेतला आणि त्याच्यावरनं ए कॅन्सल होऊन आपल्याला आर मिळाला. आणि तो आर आपण T3 किंवा T5 दिलेल्यामध्ये कुठल्याही एका इक्वेशन मध्ये टाकल्यावर आपल्याला मिळाला असता ए. आणि आर वरनं आपण फायनली Tn चा फॉर्म्युल्यामध्ये ती व्हॅल्यू टाकून ते आपण काढलेलं आहे. राईट. नाव लेट्स सी व्हॉट इज द नेक्स्ट एक्झाम्पल वी हॅव. ओके. सो नेक्स्ट एक्झाम्पल इज गोइंग टू बी दिस. बघा. सो व्हॉट दे आर सेइंग, फॉर अ सिक्वेन्स Tn, एक सिक्वेन्स दिलेली आहे, त्याची nth टर्म काय, 5 रेस टू n मायनस 2 अपॉन 4 रेस टू n मायनस 3 ही nth टर्म आहे. ओके. सो काय दिलंय त्या आधी लिहून टाका. अंडरस्टँडिंग खूप महत्वाची आहे. जर तुम्हाला क्वेश्चन समजला नाही तर तुम्ही सोडू शकणार नाही. Tn दिलेला आहे आपल्याला 5 रेस टू n मायनस 2 अपॉन 4 रेस टू n मायनस 3 असा Tn दिलेला आहे. आणि सिक्वेन्स जीपी मध्ये आपल्याला दाखवायचे. सो शो दॅट द सिक्वेन्स इज इन जीपी. आपल्याला ही सिक्वेन्स जीपी मध्ये हे दाखवायचं आहे. फाइंड इट्स फर्स्ट टर्म अँड द कॉमन रेशो. सो इझी आहे. सिक्वेन्स जीपी मध्ये काय दाखवायचे म्हणजे काय, आपण 4-5 टर्म्स काढायचे आणि त्यांचा रेशो काय दाखवायचा, सेम. लेट्स से नाव इथे Tn काय येईल मग. ओके, लेट मी जस्ट रिमूव्ह दिस. सो T1 काय येईल, n ची व्हॅल्यू काय पुट करायची, 1. सो 5 रेस टू 1 मायनस 2 अपॉन 4 रेस टू 1 मायनस 3, म्हणजेच काय झाला 5 रेस टू मायनस 1, 4 रेस टू मायनस 2. मायनस 2 घातांकांचे नियम. सो दिस विल बी वॉट, 4 स्क्वेअर अपॉन 5, म्हणजेच काय 16 अपॉन 5. ही आली T1, करेक्ट. हे लिहिण्यापेक्षा आपण तुम्ही हे म्हणू शकता, दिस इज T1. T2 काय येईल, n ची व्हॅल्यू 2 पुट करायची, 2 मायनस 2. 4 विल बी वॉट, 4 रेस टू 2 मायनस 3, म्हणजेच 5 रेस टू काय झाला 0 अपॉन 4 रेस टू काय झाला मायनस 1. 5 रेस टू 0 येतो 1, 4 रेस टू मायनस 1. सो हा काय आला 4 डायरेक्टली वरती गेल्यावरती. T3 काय येईल, n ची व्हॅल्यू 3 पुट करायची, 3 मायनस 2, 3 मायनस 3. सो 5 रेस टू 1 अपॉन 4 रेस टू 0 म्हणजे काय 1, म्हणजे आला 5. T4 काय येणार आहे, 4 मायनस 2, 4 मायनस 2, 4 रेस टू वॉट 4 मायनस 3. याचाच अर्थ 5 स्क्वेअर अपॉन 4, म्हणजे ही किती आली 24/5. सो सी
इथे मग नेमके सिक्वेन्स काय आहे ते पहिली टर्म आली 16/5, दुसरी टर्म आली 4, तिसरी टर्म आली 5 आणि नेक्स्ट टर्म आली 25/4. करेक्ट. सो ही आली सिक्वेन्स. आता तुम्ही याचा कॉमन रेशो काढू शकतात. काय येईल? सो दिस अपॉन दिस 4/16/5 म्हणजेच काय 4 इंटू 5/16. 4 4 जा 16 म्हणजेच काय आला 5/4. हा काय येईल 5/4 डायरेक्टली. करेक्ट. आणि हा काय येतो 25/4/5. 5 5 जा 25. सो 5/4. म्हणजे कॉमन रेशो काय येतोय 5/4 आणि दिस इज ए. सो दिस इज ए अँड द कॉमन रेशो इज 5/4. ही झाली एक मेथड. इथे तुम्ही दुसरी मेथड पण वापरू शकता. दुसरी मेथड काय आहे ते सांगतो तुम्हाला. दुसरी मेथड ही इझी आहे. दुसऱ्या मेथड मध्ये नेमकं काय होतंय बघा. लेट्स डू दॅट. सो इथे आपण जर टीएन आला, दिस इज अ टीएन. करेक्ट. मग टीएन -1 काय म्हणजे यांच्या जागेवर काय टाकायचा -1 n-1 यांच्या जागेवर n-1 आणि -2 4 रेस टू n-1 म्हणजेच काय आला 5 रेस टू n-3 आला आणि 4 काय आला n-4. आणि आपल्याला जर रेशो काढायचा असेल आपण काय करतो tn-1 अपॉन काय करतो सॉरी tn अपॉन tn-1 करतो. करेक्ट. सो वी डू अ tn अपॉन tn-1 काय काढण्यासाठी r काढण्यासाठी. मग इथे tn काय आहे 5 रेस टू n/2 अपॉन 4 रेस टू n/3 अपॉन tn-1 काय आला 5 रेस टू n-3 अपॉन 4 रेस टू n-4. म्हणजे दिस विल बी व्हॉट 5 रेस टू n-2 अपॉन 4 रेस टू n-3 इंटू 4 रेस टू n-4 अपॉन 5 रेस टू n-3. जेव्हा आपण हे सॉल्व्ह करू r विल बी व्हॉट 5 रेस टू n-2 इकडे आहे. हा खालून छेदातनं म्हणजे डिनॉमिनेटर न्यूमरेटर मध्ये जाईल त्यावेळेस हा होईल -n+3 अपॉन 4 रेस टू n-3 आणि हा होणार आहे खाली आल्यावर -n+4 -n+n कॅन्सल. सो 3 - 2 विल बी 1 आणि 4 - 3 विल बी 1. सो r ची व्हॅल्यू काय आली 5/4. सो इथे आपण डायरेक्टली म्हणू शकतो की r इज व्हॉट 5/4 आणि हा कॉन्स्टंट असल्यामुळे दिस सिक्वेन्स इज व्हॉट इन अ जीपी. आणि फर्स्ट टर्म काढायची कशी काढायची आपण इथे t ची व्हॅल्यू n ची व्हॅल्यू 1 टाकायची. दॅट वुड बी easiest one 16/5 easy. So this is how it is going to be. Okay, now let's go back to our slides. What exactly we have. Guys, understand करायचं खूप महत्वाचं आहे. Remember, if you don't understand it, it is going to basically create a trouble for you guys. Okay. हे एक्झाम्पल बघितलं आपण, हे बघितलं, हे एक्झाम्पल बघितलं, हे बघितलं आणि हे एक्झाम्पल बघितलं. आता पुढचं एक नोट. आता काही काही एक्झाम्पल्स असे असतात म्हणजे वर्ड एक्झाम्पल्स जिथे ते म्हणतात की 3 असे नंबर आहेत ते जीपी मध्ये आहेत किंवा 5 नंबर जीपी मध्ये आहेत किंवा 4 नंबर जीपी मध्ये आहेत. असे ठराविक पॅटर्नचे एक्झाम्पल्स असतात त्याच्यात तुम्हाला नेमकी ते 3 नंबर्स कोणते कन्सिडर करायचे अझ्युम करायचे ते ह्या स्लाइड मध्ये सांगितलेलं. जर 3 नंबर असले इफ देर आर 3 नंबर्स इन जीपी जर त्यांनी तुमच्या एक्झाम्पल मध्ये दिलं असेल की 3 नंबर जीपी मध्ये आहेत तर ते काय अझ्युम करायचे ए अपॉन आर. ए आणि आर याच्यात कॉमन रेशो काय येतो अगेन आरच येतो. करेक्ट. सो जर 3 असतील तर हे 5 असतील तर काय ए अपॉन आर स्क्वेअर ए आर ए आर ए आर स्क्वेअर. 7 असतील तर काय ए अपॉन आर एस टू 3 आणि इकडे ए अपॉन आर सो ए आर क्यूब अशा प्रकारे येईल. सो दॅट्स हाऊ. जर ऑड नंबर्स असतील म्हणजे काय विषम नंबर असतील इथे 1 3 5 7 अशा प्रकारे तर यू नीड टू कन्सिडर लाईक दिस. पण जर इव्हन असतील इव्हन मध्ये कसं करायचं ए आर आर स्क्वेअर आला पाहिजे. रेशो काय आला पाहिजे आर स्क्वेअर. आणि जर ऑड असेल तर रेशो काय आला पाहिजे आर फक्त. लक्षात ठेवा. ए आर क्यूब ए आर ए आर ए आर ए अपॉन आर क्यूब ए अपॉन आर ए आर आणि ए आर क्यूब अशा प्रकारे 4 नंबर्स काय जीपी मध्ये असतील. सो जर 5 असतील तर बघा मी इथे ऑलरेडी तुम्हाला सांगितलं ए आर ए अपॉन आर रेस टू 2 आणि इकडे ए आर स्क्वेअर ऍड करायचं. So remember these three things. If there are three numbers, the numbers to be assumed a upon r, a, ar with ratio as r. If there are 5 numbers,
ratio to be like numbers to be assumed 1 upon a upon r square, a upon r, a r square. पण जर 4 असतील तर a upon r cube, a upon r, a r cube. So remember. So this is what it is going to be. Now let's take the examples. So the first example is what? Find the three numbers in a GP such that their sum is 42 and their product is what? 1728. So let's try to solve it, right? See, it's easy example. Let me just copy this example here so that you guys know what exactly I'm talking about, right? Now, which example are we solving? Okay, see, बघा. So हे जे एक्झाम्पल आहे याच्यात ते म्हणतात की फाइंड द थ्री नंबर्स इन जीपी. आपल्याला असे तीन नंबर जीपी मधले फाइंड आउट करायचे आहेत जे ज्यांची सम काय ते 42 म्हणजे बेरीज आणि प्रोडक्ट काय तो 1728. आपल्याला तीन नंबर आहेत, राईट. सो आपण कोणते घेतो? लेट द नंबर्स आर ए अपॉन आर, ए अँड ए आर. करेक्ट. आत्ता मागच्या स्लाइड मध्ये आपण बघितलं. ओके, नाव गिव्हन दॅट काय दिले त्यांनी? सम इज 42 म्हणजे आज सगळ्यांची बेरीज काय दिलेली आहे? 42. सो ए अपॉन आर प्लस ए आर इज इक्वल टू व्हॉट? 42. सो दिस इज फर्स्ट एक्झाम्पल. सेकंड, ऑल्सो अजून काय दिलंय? प्रोडक्ट म्हणजे गुणाकार, त्यांचा मल्टिप्लिकेशन काय आहे? 1728. सो ए अपॉन आर इंटू ए आर इज इक्वल टू व्हॉट? 1728. हा आर आणि हा आर कॅन्सल झाला. सो दिस इज गोइंग टू व्हॉट? ए इंटू ए क्यूब इज इक्वल टू व्हॉट? 1728. हा झाला ए क्यूब. आता याच्यावर आपल्याला कशाची व्हॅल्यू काढायची? ए ची व्हॅल्यू काढायची आहे, राईट. So see, so here a cube 1728 हा जो आहे हा 12 चा क्यूब येतो. सो क्यूब क्यूब कॅन्सल, a ची व्हॅल्यू काय आली? 12. करेक्ट. सो हा आला 12. आता ही जी व्हॅल्यू आहे ही व्हॅल्यू कशात पुट करायची? फर्स्ट इक्वेशन मध्ये, राईट. पुट a इज इक्वल टू 12 इंटू इक्वेशन 1. इक्वेशन 1 मध्ये टाकल्यावर काय येणार आहे? ए कॉमन येईल तिथे 1 अपॉन आर प्लस 1 प्लस आर इज इक्वल टू काय आला? 42. 42 आहे ना ते? येस, इट इज 42. सो ए ची व्हॅल्यू आहे 12. सो 12 याला मल्टिप्लाय करायचं, राईट. 1 इंटू आर प्लस आर स्क्वेअर क्रॉस मल्टिप्लाय केलं अपॉन आर इज इक्वल टू व्हॉट? 42. सो 6 2 जा 12, 6 7 जा 42. So this implies that 1 upon r plus r square upon 2 upon r is equal to what? 7 upon 2. Correct? So, or we can multiply inside by 2 directly, right? हा 2 इकडे घेण्याची गरज नाही. So 2 into 1 2, 2 into r 2r, 2 into r square 2r square आणि इथे 7r. आता 7r इकडे आणायचा. So आणि करेक्टली रिऑर करायचं, लाईक 2r स्क्वेअर आधी घ्यायचा, राईट. 2r आणि हा 7r इकडे आल्यावरती काय होणार आहे? -7r आणि +2 इज इक्वल टू 0. सो याचा अर्थ 2r स्क्वेअर हा आला -5r +2 इज इक्वल टू 0. आणि आपण ऑलरेडी हे क्वाड्रॅटिक इक्वेशन याला सॉल्व्ह कसं करतात? फॅक्टराइज करायचं. 2 into 2 4, राईट. सो वेन यू से 2 into 2 4 त्याला म्हणू शकतो आपण 5 into 1 or 4 into 1, सॉरी 4 into 1 जा 4, राईट. 4 -4 -1 द्यायचं जेणेकरून इथे मायनस साइन यायला पाहिजे. सो 2r स्क्वेअर -4r -r +2 इज इक्वल टू व्हॉट? 0. सो याचा अर्थ इथून 2r कॉमन r -2, इथून -1 कॉमन r -2 इज इक्वल टू व्हॉट? 0. याचाच अर्थ r -2 and 2r -1 is equal to what? 0. So this means r is equal to 2 or r is equal to what? 1/2. Remember. आता बघा r च्या पण दोन व्हॅल्यू आल्या आणि a ची आपल्याकडे एक व्हॅल्यू आहे. याचा अर्थ सिक्वेन्स दोन प्रकारे येऊ शकते, राईट. सो लेट्स
take it like this way, right? So when r is equal to 2, जर r is equal to 2 असेल आणि a is equal to 12 असेल, टर्म्स विल बी, टर्म्स काय येतील? a अपॉन r, a आणि a r ना, म्हणजेच काय, a अपॉन r म्हणजे 12 अपॉन 2 6, a म्हणजे 12 आणि a r म्हणजे 12 into 2, that is what, 24. Correct? That is what it is going to be. But when r is equal to what, 1 half आणि a ची व्हॅल्यू तर 12 राहील, the terms will be, टर्म्स काय येणार आहेत? अगेन a अपॉन r, a, a r म्हणजेच काय, 12 upon 1 by 2, that will be what, 24, 12, and then 12 upon, so see 12 upon, so this is going to be what, 6, because right, this is 12 into r, so 12 into 1 half is going to be what, 6. So terms काय आला इधर, 6, 12, 24 or 24, 12 or 6. Easy. So this is how it is going to be. Okay, let me just save this one and then maybe I will open the new one now. Now what is the next example? नेक्स्ट एक्झाम्पल मी थोडं फास्ट घेतो, कारण सिमिलर लाईन वरती आहे, तुम्हाला स्टेप बाय स्टेप घरी सोडवता यायला पाहिजे. सो सी इथे त्यांनी 4 नंबर सांगितले आहेत. किती नंबर सांगितले आहेत? 4. सो 4 नंबर आपण कसे घ्यायचे? सो वी ऑलवेज टेक लाईक ए अपॉन आर क्यूब, ए अपॉन आर, ए आर आणि ए आर क्यूब, असे 4 नंबर आहेत. त्यांनी म्हटलंय चारींचा प्रोडक्ट काय आहे? 64. म्हणजे यांचं जेव्हा आपण प्रोडक्ट करू, आर क्यूब आर आर, आर क्यूब कॅन्सल होतील. सो ए अपॉन आर क्यूब, ए अपॉन आर, ए इंटू आर आणि ए आर क्यूब हे 64 आहे, हे कॅन्सल होतील. हा आर आहे सर. ओके, सो हा काय आला? ए रेस टू 4 इज इक्वल टू वॉट, 64. म्हणजेच ए काय आला? 64 रेस टू 1 बाय 4. म्हणजे थोडक्यात जर तुम्ही याला का सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला, दिस इज गोइंग टू बी वॉट, 2 रेस टू 4 इंटू 2 स्क्वेअर रेस टू 1 बाय 4. म्हणजेच ए काय आला? हा रेस टू 4, हा 4 कॅन्सल, सो 2, हा 2 इंटू 2 4, सो दिस विल बी वॉट, 2 रूट 2. हा आला ए, दिस इज ए. तर मग आर काढण्यासाठी त्यांनी म्हटलं सेकंड आणि थर्ड टर्म यांची जी ऍडिशन आहे ती 6 आहे. सेकंड टर्म आहे ए अपॉन आर आणि ए आर, राईट, यांची ऍडिशन ए अपॉन आर आणि ए आर यांची ऍडिशन काय दिलेली आहे? बेसिकली 6. सो जेव्हा आपण ए कॉमन काढू इथून, राईट, लेट्स से कॉमन काढण्यासाठी डायरेक्टली व्हॅल्यू पुट करू, 2 रूट 2 अपॉन आर प्लस 2 रूट 2 आर इज इक्वल टू 6. 2 2 कॅन्सल, राईट, आणि 2 3 जा 6, म्हणजे इथेच काय आला? रूट 2 अपॉन आर प्लस रूट 2 आर इज इक्वल टू वॉट, 3. जेव्हा आपण आर ने क्रॉस मल्टिप्लाय करू, इट विल बी वॉट, रूट 2 आर स्क्वेअर प्लस रूट 2 इज इक्वल टू वॉट, 3 आर. नाव क्वाड्रेटिक इक्वेशन काय आलं? बेसिकली रूट 2 आर स्क्वेअर मायनस 3 आर प्लस रूट 2 इज इक्वल टू वॉट, 0. आता याला सॉल्व्ह कसं करायचं? रूट 2 इंटू रूट 2, राईट, फॅक्टरायझेशन बघायचं. रूट 2 इंटू रूट 2 काय तो 2, आता 2 ला फॅक्टराइज करायचं, मायनस 3 यायला पाहिजे, 2 इंटू 1 दॅट इज मायनस 2 आणि मायनस 1. सो इट इज बेसिकली इझी, मायनस 2 आर मायनस आर प्लस रूट 2 इज इक्वल टू वॉट, 0. म्हणजे जर इथून रूट 2 कॉमन काढला तर आर मायनस रूट 2, इथून जर 1 कॉमन काढला तर आर मायनस रूट 2 इज इक्वल टू 0. याचा अर्थ आर च्या व्हॅल्यूज काय आल्या बघा, रूट 2 आर पण निघतो इथे, आर मायनस 1 1 आणि आर मायनस रूट 2 इज इक्वल टू वॉट, 0. म्हणजे याच्यावरून आर ची व्हॅल्यू काय आली? रूट 2. आणि दुसरी व्हॅल्यू काय आली आर ची? आर इज इक्वल टू वॉट, 1 बाय रूट 2. ह्या दोन व्हॅल्यूज आहेत. आता आर मिळाला आपल्याला आणि ए ची व्हॅल्यू आहे 2 रूट 2 आहे, राईट, आणि आपल्याला चारही टर्म्स काढायच्यात. पण केस बाय केस घेऊया. फर्स्ट केस काय? आर इज इक्वल टू रूट 2 ए इज इक्वल टू 2 रूट 2. सो फर्स्ट टर्म काय आहे? ए अपॉन आर क्यूब, ए काय आहे? 2 रूट 2, 1 अपॉन आर क्यूब म्हणजे आर क्यूब म्हणजे रूट 2 चा क्यूब, एक रूट 2 गेला, हा एक गेला, सो हा आला स्क्वेअर, करेक्ट. सो इट इज गोइंग टू बी व्हॉट, 2 अपॉन रूट 2 चा स्क्वेअर, रूट 2 चा स्क्वेअर काय आला? दॅट इज गोइंग टू बी व्हॉट, बेसिकली 2. सो 2 2 कॅन्सल, 1. ए अपॉन आर, सो 2 रूट 2 अपॉन
root 2 cancel, so 2 a r, so 2 root 2 into root 2 is what? 2 into 2 4, a r cube 2 root 2 and root 2 चा cube, so this will be what? 2 root 2 2 root 2 will be what? 8. म्हणजे टर्म काय आल्या? 1 2 4 आणि 8. तर सिमिलरली तुम्ही r इज इक्वल टू 1 बाय रूट 2 घेतला आणि a इज इक्वल टू 2 रूट 2 घेतला, तर टर्म्स काय येतील? एक्झॅक्टली त्याच्या रिव्हर्स होतील. ओके, रिमेंबर. So this is how it is going to be. Okay, easy. So this is how you need to solve it. Okay, so let's go and see what exactly we have. So हे आपण दोघेच्या दोघे एक्झाम्पल्स बघितले. करेक्ट. सो आजच्या सेशन मध्ये एवढंच. नेक्स्ट सेशन मध्ये आपण काय बघणार आहोत की जॉमेट्रिक प्रोग्रेशन मधल्या एन टर्मची बेरीज कशी करायची. व्हॉट इज द सम ऑफ द फर्स्ट एन टर्म्स इन अ जॉमेट्रिक प्रोग्रेशन. सो विद्यार्थ्यांना जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील आणि शक्य तेवढ्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत किंवा अभ्यास विद्यार्थ्यांपर्यंत ज्यांना खरंच शिकायचं आहे त्या विद्यार्थ्यांपर्यंत ह्या चॅनलला पोहोचवायला मदत करा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या गोष्टीचा फायदा होईल. सो आय विश यू हॅपी लर्निंग विथ ग्रॅव्हिटी टेक. प्लीज डू लाईक, सबस्क्राईब अँड शेअर. थँक्यू.